नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc एज्युकेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, याच्या आधी आपण प्राचीन भारताचा इतिहासावर बघा शाळेवर काय आणलेत क्वेश्चन सेट आणलेले बघा. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की पहा. त्याद्वारे तुम्हाला जर त्या टॉपिकवर क्वेश्चन जर आला तर ते तुमचं चुकणार नाही. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहे, जे प्राचीन भारताचा इतिहास आहे बघा. मौर्य काळ होता बघा. मौर्य काळ ते गुप्त कालखंड या दरम्यान जे विविध वंशावळी झाली, जसं की शुंग वंश, कण्व वंश, नंतर सातवाहन, त्याचबरोबर इंडो ग्रीक, शक व कुशान इक्ष्वाकू वंश सुद्धा होता, पण खूप कमी कालावधीसाठी होता. तर या ज्या वंशावळी बघा, याच्यावर जेवढे क्वेश्चन येतील जर बघा ते येऊ शकतात. तर सर्व क्वेश्चन आपण या ठिकाणी म्हणजे त्या क्वेश्चन सेटमध्ये बनवलेले आहेत. ओके, तर तुम्हाला हे जर क्वेश्चन सराव झाला तर हे टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजतील. तर वेळ न जाता आपल्या लेक्चरला आता सुरू करू. ओके, पहिला क्वेश्चन बघा. युनानी आक्रमणामुळे खालील बदल झाले असे मानले जाते. यापैकी चुकीचं विधान वाळका आपल्याला काय विचारलंय, चुकीचं विधान वाळका सांगितलं आणि कोणाच्या आक्रमणामुळे झालं तर युनानी आक्रमणामुळे काय बदल झाले. ओके, तर क्वेश्चन पहिलं हे बघा, विधान पहा पहिलं. साचेद्वारे निर्माण नाणी निर्माण पद्धत, त्यावर तिथी आणि राजाचे नाव व चित्र. हे पहिलं आहे. पुन्हा एकदा ऐका. साचेद्वारे नाणी निर्माण आणि त्यावर तिथी आणि राजाचे नाव व चित्र. ओके, हे दोन हे पहिलं विधान आहे. दुसरं बघा, काळगणना, आठवड्याचे 7 दिवस, 12 राशी आणि कॅलेंडर. तिसरं बघा, नाटकामध्ये वापर होणार पडदा ही पद्धत. चौथं आहे, उत्तर पश्चिम भारतामध्ये हेलोनिस्टिक कला विकास. ओके, तर आपल्याला यापैकी चुकीचं विधान वाळका सांगितलं. जे युनानी आक्रमण झाले ते बघा उत्तर भारतामध्ये, उत्तर पश्चिम भारतामध्ये. तर त्या आक्रमणानं काय झालं, भारतीय जी संस्कृती बघा त्याच्यामध्ये काही थोडे बदल झाले. तर ती यापैकी जे विधान दिले त्यापैकी कोणतं आहे व कोणतं नाही असं वाळका सांगितलं. प्रश्नामध्ये काय सांगितलं आपल्याला, चुकीचं विधान वाळका सांगितलं. ओके, तर पहिलं बघा, आता पर्याय जर तुम्ही जर हे विधान जर व्यवस्थित पाहिले, ओके, तर तुम्हाला समजून की जे पहिलं आहे बघा, ते युनानी ज्यावेळी आक्रमण झालं बघा, त्याद्वारे तुम्हाला चित्रावर काही नाणं दाखवलं आहे. तर ही नाणी नवीन निर्माण झाली, त्यावर तिथी आणि राजाचे नाव व चित्रसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतं. तर हे एक बदल झाला. त्यानंतर दुसरं म्हणजे काळगणना, आठवडे 7 दिवस आणि 12 कॅलेंडर वर्षी. हे सुद्धा युनानी आक्रमणामुळेच काय झालं, भारताच्या संस्कृतीमध्ये हे बदल झाले किंवा ही नवीन एक पद्धत त्यांना शिकायला भेटली असं म्हणले जाते. त्यानंतर तिसरं म्हणजे नाटकं बघा, त्याच्यामध्ये पडदा जे वापरलं जातं बघा, आपल्याकडे सर्वांना माहिती आहे पडदा. तर ही पडदा पद्धत आहे बघा, नाटकामध्ये वापरण्याची पद्धत ही युनानी लोकांकडून शिकली असं मानलं जातं. नंतर उत्तर पश्चिम भारतामध्ये बघा हेलोनिस्टिक कला विकास झाला. तर हे कलेचा विकाससुद्धा युनानी आक्रमणामुळेच झाला असं मानलं जातं. तर हेलोनिस्टिक कला विकास बघा, याबद्दल तुम्ही इंटरनेटवर सर्च करा, तुम्हाला सांगण्यापेक्षा जास्त थोडी माहिती भेटेल. ओके, तर याचं जे उत्तर मिळेल ते आहे सर्वच बरोबर. ओके, त्यानंतर दुसरा क्वेश्चन पहा. कोणी मौर्य अंतिम शासक आहे बघा उर्हद्र, याची हत्या इसवी सन पूर्व 185 मध्ये करून एक नवीन राज्य स्थापन केले. पुन्हा एकदा ऐका क्वेश्चन. जो मौर्यचा अंतिम शासक आहे बघा उर्हद्र, ओके, उर्हद्रथ, याची हत्या करून एक नवीन राज्य स्थापन केलं सांगितलं. ओके, पर्यायमध्ये बघा, वसुदेव दिले, दुसरं सिमुक दिले, तिसरं पुष्पमित्र शुंग, चौथं आहे महामेघवन. ओके, याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे कोणी केलं त्या हत्याची, ते पुष्पमित्र शिंगणी केली होती बघा. आता हे संपूर्ण जे वसुदेव, सिमुक, महामेघवन हे सुद्धा काय विविध शासक आहे बघा, याने स्वतःची डायनेस्टी स्थापन केली. जसं की वसुदेवने जर पाहिलं तर काय जी डायनेस्टी स्थापन केली, ही कण्ववंशची डायनेस्टी स्थापन केली आहे. आणि नंतर सिमुक आहे बघा, सिमुक तर सर्वांना माहिती आहे, सातवाहन वंश जे आंध्रची वंश होता बघा, आंध्र किंवा तेलुगू लोकांचा जो महाराष्ट्रामध्ये सुद्धा होता. तर सिमुक याने त्याची स्थापना केली होती, त्याला सातवाहन वंश म्हणलं जातं. त्यानंतर महामेघवान, तर महामेघवान यांनी कोणती वंशावळी स्थापन केली होती, तर चेदी वंश हे स्थापन केलं होतं. याचं जे उत्तर आहे ते मित्रांनो तर पुष्पमित्र सिंगे. ओके, त्यानंतर तिसरा क्वेश्चन पहा. पतंजली बघा, हा कोण होता, उज्जैनचा ब्राह्मण होता व यज्ञ पुरोहित होता बघा. तर पतंजली कोणाच्या काळात होता, ज्याने त्या राजाचे 2 अश्वमेध यज्ञ केले होते. ओके, तर पर्यायमध्ये बघा, पहिलं पुष्पमित्र दिलं आहे, दुसरं वसुदेव दिलं आहे, तिसरं सिमुक दिलं आहे, चौथं आहे सातवन, चौथं आहे यापैकी नाही. तर कोणाचं त्यांनी हे केलं होतं, 2 अश्वमेध यज्ञ केले, 2 अश्वमेध यज्ञ केले होते. कोणाचे तर पुष्पमित्र शिवने. तर याच्या काळामध्येच पतंजली त्याच्या दरबारी होता. तुम्हाला माहिती असेल मौर्यनंतर बघा पुष्पमित्र शेवटचा जो राजा होता उर्वद्रथ, याची हत्या कोणी केली होती, पुष्पमित्र सिंगनेच केली होती व तिथे कोणत्या शुंग वंशाची डायनेस्टी स्थापन केली होती उत्तर भारतामध्ये. ओके, हे लक्षात ठेवा, उत्तर व पूर्व भारत याच्या दरम्यान, जे आता बिहार आसपासचा भाग आहे तिथं. त्यानंतर चौथा क्वेश्चन पहा. आता खाली काही विधान दिले आहेत बघा, कोणता वंश ते ओळखा सांगते. ओके, ते विधाने पहा. या वंशची स्थापना इसवी सन पूर्व 60 ते 90 इसवी सन पूर्व झाली असून आणि असे मानले जाते की कोणत्या ना कोणत्या रूपाने हे 400 वर्षापर्यंत उत्तर महाराष्ट्रात राहिलेली. ओके, म्हणजे याची स्थापना 60 ते 90च्या दरम्यान झाली व
कोणत्या रूपाने, म्हणजे पहिल्यांदा मोठी डायनेस्टी होती, नंतर ती छोटी छोटी होऊन अशी जवळजवळ 400 वर्ष यांनी काय केलं, महाराष्ट्रात स्थापन झाली, म्हणजे राहिलेली. दुसरं बघा, या वंशाला पुराणात आंध्र भृत्य म्हटलेलं आहे. ओके. तिसरं बघा, या वंशची स्थापना ही कुणी केली, सिमुकने केली. त्यानंतर चौथं बघा, यवंशचा श्रेष्ठ शासक हा गौतमीपुत्र सातकर्णी हा होता, ज्याने स्वतःला राजाराज नंतर व्यंकटस्वामी विघ्न नरेश या उपाधी नावापुढे लावल्या होत्या. ओके. तर पर्यायामध्ये आपल्याला सांगितले काय, ओळखा कोणता आहे. ओके. तुम्हाला सर्वांना याची आयडिया आली असेल, सातकर्णी म्हणलं तुम्हाला लगेच कळलं असेल की कोणता वंश हा सातवाहन वंश. तर सातवाहन वंश बघा, यापैकी याची जी स्थापना झाली बघा, इसवी सन पूर्व 60 ते 90 याच्या दरम्यान झाली. येशू ख्रिस्ता जन्मापूर्वी 60 ते 90च्या दरम्यान. काही पुस्तकामध्ये 250 होतं, म्हणजे थोडं छोट्या प्रमाणात होतं मौर्य काळाच्या आसपास, पण त्यानंतर ती मोठी डायनेस्टी म्हणून 60 ते 90मध्ये झाली असे म्हटलं जाते. याची जी स्थापना केली कोणी केली होती, सिमुक यांनी केली होती. सिमुक हा संस्थापक आहे बघा सातवाहन वंशाचा. आणि हे जे वंश होतं बघा, आंध्राच्या म्हणजे ते तेलुगू लोक आहे बघा, त्यांचा हा वंश होता. यांनी जवळजवळ 400 वर्षापर्यंत पूर्ण दक्षिण भारतावर काय केलेलं आहे, राज्य केलं असं म्हटलं जातं. यापैकी महत्त्वपूर्ण शासक होता गौतमीपुत्र सातकर्णी बघा. याच्या इतर सुद्धा शासक होते महत्त्वपूर्ण, जसं वैशिष्ट्यपूर्ण आम्ही सुद्धा होता, खूप महत्त्वपूर्ण शासक होता. तर लक्षात ठेवा, या गौतमीपुत्र सातकर्णी क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे गौतमीपुत्र सातकर्णी थोडं वाचून नक्की जा. ओके. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते तुम्हाला अंदाज आला असेल की सातवाहन वंश. त्यानंतर पाहू पुढचा क्वेश्चन. खालील वर्णन कोणत्या सातवाहन शासक संबंधी केलेले आहेत ते पहा. ओके. क्वेश्चनमध्ये काय सांगितलं आपल्याला, एक सातवाहन शासकाची माहिती दिली आहे बघा, ते कोणत्या सातवाहन शासक आहे किंवा त्याच्याबद्दलची माहिती ती ओळखा सांगते. तर बघा, हा शासक स्वतः शक शासक रुद्रदामन पासून 2 वेळा युद्धात हारला, तरीही रुद्रदामनने त्याला सोडले, कारण रुद्रदामनच्या मुलीशी या शासकाचा विवाह झाला होता. याला दक्षिणापतेश्वर म्हटले. टॉलेमीने याचे वर्णन सिरोपोलिमिओस म्हटलेले आहे. ओके. म्हणजे आज काय क्वेश्चनमध्ये काय सांगितलं, हा शासक होता म्हणजे सातवाहन शासक होता, तो 2 वेळा जो रुद्रदामन शासक आहे बघा, त्याचं नाव रुद्रदामन आहे, तर त्याच्याकडून हारला होता. शक शासक होता, त्याच्याकडून हारला होता. कारण आणि हारल्यानंतर सुद्धा त्या शक शासकाने त्याला सोडलं होतं, कारण जो शक शासक होता बघा, त्याच्या मुलीचा विवाह या शासकाशी झाला होता. या शासकाला इतिहासाच्या पुस्तकामध्ये दक्षिणापतेश्वर म्हटलेले आहे. टॉलिमी बघा, टॉलिमीने याचे वर्णन सिरोपॉलिमोस असे केले किंवा असे म्हटलेले आहे त्याच्या वर्णनात. तर पर्याय दिले बघा सातवाहन शासकासंबंधित. याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते आहे वशिष्ठपुत्र पुलमामी. तर वशिष्ठपुत्र पुलमामी बघा, याचा विवाह झाला होता कोणाच्या, जे शक शासक आहे बघा रुद्रदामन, याच्या मुलीशी विवाह झाला होता. याच्या दोघांमध्ये थोडं वैर्य होतं, हे युद्ध झालं होतं सुद्धा, 2 वेळा युद्ध झालं, त्याच्यामध्ये वशिष्ठपुत्र पुलमामी सुद्धा हारला होता. आणि इतिहासाची जी पुस्तकं पाहिली तर त्याच्यामध्ये किंवा जी माहिती भेटते त्याच्यामध्ये त्याला दक्षिणापतेश्वर म्हटले. टॉलेमीने जे इतिहासाचं वर्णन केलं आहे बघा, त्यावेळी त्याला सिरोपॉलिमोस म्हटलेलं आहे. ओके. त्यानंतर बघू क्वेश्चन, 6वा क्वेश्चन बघा. आता क्वेश्चन दिलं आहे बघा, कुशाण वंश दिले आहे बघा, त्याच्या संबंधी विधान दिले, त्यापैकी योग्य पर्याय निवडा सांगितलं. ओके. तर बघा आता पर्याय बघा, विधान बघा सॉरी, हे मध्य आशिया यूची जातीचे होते. दुसरं बघा, भारतात प्रथम आक्रमण कुजुड कॅडिफिलस 1500 ते 64 इसवी सनमध्ये या कुशन शासकाने केले. तिसरं बघा, या वंशातील प्रसिद्ध शासक कनिष्क होता. चौथं बघा, कनिष्क कला आणि संस्कृतीचा महान संरक्षक होता. याच्या काळात गांधार आणि मथुरा शैलीचा जन्म झाला असे मानले जाते. ओके. तर विधान यापैकी कोणतं बरोबर आहे कोणतं चुकीचं आहे असं निवड सांगितले. पर्यायामध्ये पहिलं दिले, नंतर दुसरं तिसरं बरोबर दिले, तिसऱ्यामध्ये 1 2 3 बरोबर दिले, आणि चौथले सर्व विधाने बरोबर आहे. तुम्ही जर विधाने पाहिले बघा, कुशांसंबंधी तुम्हाला सर्वांना माहिती असेल. ओके. हे कोणत्या जातीचे होते, तर ही यूची जातीची, चायनाची बघा किंवा मध्य आशियातील प्रमुख जात होती, यूची जातीची हे होती. विधान बरोबर आहे. त्यानंतर दुसरं बघा, भारतात प्रथम आक्रमण हे कोणी केलं होतं, कुजुल कॅडिफिलस. विविध टोळ्या होत्या बघा यूचीच्या डाळी, त्याला तर त्यापैकी क्युजुड फॅमिलीची जी टोळी होती ती भारतामध्ये आली होती, भारतात आक्रमण करण्यासाठी आली होती, आणि यांनी येथेच डायनेस्टी स्थापन केली. ओके. या वंशातील प्रसिद्ध शासक होता बघा, याला कनिष्क म्हटलंय. ओके. जो कनिष्क राजा होता खूप महत्त्वपूर्ण होता, संस्कृतचा पंडित सुद्धा मानलं जातं, आणि कला साहित्याचं काय होता, महान संरक्षण होतं. याच्यामध्ये बघा जे म्हणतो ना आपण हिंदू देवतांची, जे हिंदू आणि देवतांचे बघा नाण्यावर चित्र असत बघा, म्हणजे चित्र काढलेली असतात. म्हणजे जरी ते मध्य आशियातील होते तरी त्यांनी भारतात ज्यावेळी त्यांनी त्याला नावाने कोणतं कुशाण नावाने ओळखलं जातं. हे ज्यावेळी इथं आले बघा, बऱ्याचदा बघितलं असतं शासक तिकडचे त्यांचे नाण्यावर त्यांची पद्धत टाकली जाते. पण ज्यावेळी कनिष्क होता बघा शासक, याच्या नावाने कनिष्कवृत्त सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये शहर आहे किंवा त्यांनी स्थापन केली होती याच्या वंशने. तर
कनिष्काने काय केलं होतं, संस्कृतचा महान पंडित होता बघा, म्हणजे भारतीयांची पद्धतीने अवलंबली होती. त्याच्या मुद्रावर विविध वंशावळीचे म्हणतो ना, विविध देवांचे जसं की विष्णू, शिवांचे यांची मूर्त्या किंवा अशा नाण्यावर रेखाटलेल्या होत्या. आणि याच्या काळात असं मानलं जातं की गांधार आणि मथुरा शिलीचा जन्म झाला, हे सुद्धा मानलं जातं. ओके, म्हणजे हे सर्व विधाने बरोबर आहे. तर याच्याबद्दल सम्राट कनिष्क बद्दल बघा थोडेफार वाचून जा, याच्यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. तर ओके, तर अशा प्रकारे आपण ह्या 4-5 वंशवर बघा प्राचीन भारताच्या इतिहासावर छोटासा क्वेश्चन सेट पाहिला बघा. तुम्हाला हा क्वेश्चन सेट कसा वाटला नक्कीच कमेंट करून, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.